नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही म्हणत होता ना ताई ब्लॉग टाका, तुमच्याकडं पाऊस किती झाला आहे दाखवा. तर हे बघा आमच्याकडं पाऊस असा झाला आहे आणि आमचं पत्रसुद्धा गळायला लागले. मला पत्र्याच्या घरात राहायला लय भीती वाटते. दाजींना म्हणते घर बांधा, घर बांधा. दाजी म्हणते हां बांधू, आता बांधू, मग बांधू. ही अशी आपदा चालू आहे आमची. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला लक्षात येईलच कसं काय चालू आहे आमची कंडिशन.